आमदार वैभव नाईक यांचे पक्षप्रवेशाचे भाजपला धक्कातंत्र चालूच आहे। मालवण तालुक्यातील असगणी गावचे माजी पोलीस पाटील आणि हरिजन महासंघाचे अध्यक्ष आनंद तांबे यांनी प्रमुख कार्यकर्त्यांसह ठाकरे गटात प्रवेश केलाय। आनंद तांबे यांच्यासह राजेंद्र तांबे, अतुल तांबे, रुपेश तांबे यांच्यासह आमदार वैभव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मशाल हाती घेतली। यावेळी आमदार वैभव नाईक यांनी प्रवेशकर्त्यांचं शिवबंधन बांधून पक्षात स्वागत केलं। येणाऱ्या काळात शिवसेना संघटना मजबूत करण्यासाठी जोमानं काम करू असा शब्द त्यांनी दिलाय। यावेळी आडवली मालडी विभाग प्रमुख बंडू चव्हाण, माजी उपतालुका प्रमुख विठ्ठल घाडी, माजी विभाग प्रमुख प्रवीण परब, राठेवडे उपसरपंच स्वप्नील पुजारे, असगणी सरपंच साक्षी चव्हाण, उपसरपंच देवेंद्र पुजारे, माजी सरपंच हेमंत पारकर, बूथ प्रमुख बंडू काचले, सुनील परब, श्यामली पारकर, रमेश मिटबावकर, अरुण लाड, सुभाष धुरी, दशरथ कासले आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।